नमस्कार, नगरची आजी या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज नगरची आजी या चॅनलमध्ये आपल्याला दाखवणार आहे मेतकूट. आई, तू मेतकूटसाठी आता काय काय घेतलं ते सांग. हरभऱ्याची डाळ घेतली 1 वाटीभर, उडीद डाळ अर्धी वाटी, मूग डाळ अर्धी वाटी, गहू पाव वाटी, तांदूळ अर्धी वाटी, 1-2 मिरच्या घेतल्यात मसाल्यापैकी, थोडीशी दालचिनी घेतली, 3 लवंगा, 3 मिरे असा मसाला घेतला आहे. अजून हे 2 चमचे धने, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी. हे मेथ्या घेतल्या 1 चमचाभर. हे सुंठ पावडर, हळद आणि मीठ, याच्यात हिंग घातलं आहे. एवढं टाकायचं. हिंग टाकलं. हां डाळी भाजल्या की त्याच्यावर हे टाकायचं. चला तर आपण हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे. हरभऱ्याची डाळ आता भाजायला टाकली आहे. छान मस्त खरपूस खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. ही पहिली डाळ अशी खमंग अशी छान भाजली आहे. मस्त वास सुटला, छान वास सुटलाय, सोनेरी रंग आलाय छान. आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊ. आता ही उडदाची डाळ टाकली भाजायला. ती पण चांगली सोनेरी भाजायची, सोनेरी रंगावर भाजायची. सोनेरी रंगावर, सोनेरी कलर येऊपर्यंत चांगली खमंग भाजून घ्यायची. गॅसची आच मध्यमच ठेवली आहे. मध्यमच आहे. हे सर्व भाजण्याचं साहित्य, डाळी, तांदूळ आईने सर्व निवडून साफ करून घेतलंय. आता हे तांदूळ टाकलेत मी भाजायला, ते पण चांगले भाजून घ्यायचे. रोजचेच आपले भाताचे तांदूळ घेतलेत मी चांगले. तुम्ही कोणते पण घेऊ शकता. हे काही आपले तांदूळ भाजून झाले. आता मी काढून घेते. आता मुगाची डाळ भाजायला टाकली. खमंग भाजून घ्यायची चांगली. असा गोल्डन कलर आला पाहिजे बघा. छान भाजली गेली. आता ही मुगाची डाळ काढून घेते. गहू टाकले आता मी भाजायला. ते पण चांगले लाल भाजून घ्यायचे. छान तडतडायला लागले बघा गहू. बघा याप्रमाणे छान भाजलेत बघा. आता हे पण आपण काढून घेऊ. हे सर्व जे भाजलं आहे त्यामध्ये गरम गरम ह्याच्यावरच हळद, हिंग, मीठ आणि सुंठ पावडर आईने टाकून घेतली. धने आणि जिरे टाकलेत मी भाजायला. यावर आता मोहरी टाकते. मोहरी थोडीशी आपली भाजून घ्यायची. टाका मिरची, लवंग आणि मिरे हे पण मसाले भाजून घ्यायचे. आणि दालचिनी. हो. हे पण साधारण भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाही आहे. हे थोडं साधारण भाजून घ्यायचं आहे. मी आता गॅस बंद करते आणि मेथ्या टाकते. कारण मेथ्या लई नाही भाजायच्या, आपल्याला जास्त नाही भाजायच्या. ते छान भाजून झाले. काढून घेऊ. हे पहा, आईने हे सर्व साहित्य छान मस्त भाजून घेतले. हे सर्व आपल्याला आता थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आणि मग मिक्सर करून घ्यायचं.
हे चाळून घेते आई. याप्रमाणे सर्व मला मिक्सर करून घ्यायचं आणि चाळून घ्यायचं आहे. पहा हे चाळून राहिलेलं आहे ना, हे ठेवायचं आहे. मसाल्याच्या भाजीला वापरायचं. मसाल्याची भाजी करतो तेव्हा हे जाडसर राहिलेलं हां. चाळणीत. हो. आणि हे मेथकूट हे आता बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं, भरून ठेवायचं. हे चांगलं मिक्स करायचं आणि चांगलं, बरणीमध्ये हो. भरून ठेवायचं. आणि चांगले कोरड्या जागी ठेवायचं, ओलसर जागेवर ठेवायचं नाही. तुम्ही पण करून पहा. हे पहा, आपले मेथकूट तयार झाले. खूप छान स्वादिष्ट मेथकूट तयार झालेलं आहे. तुम्ही पण करून पहा आमच्यासारखं. आजारी माणसाला, लहान मुलांना, म्हाताऱ्या माणसांना सगळ्यांना आवडतं ते मेथकूट. आणि आसट भात, खिचडी याच्यावर घेऊन तूप टाकायचं आणि मेथकूट भात तूप छान लागतं. करून पहा तुम्ही. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत रहा.